अरे अरे पोटावर नको, अरे गुदगुली होते. अरे इथून डोळ्यावर नको, अरे डोळ्यात. अजून किती दिवस इथे बसून ठेवणार आहे रे? थोडेच दिवस रे. किती दिवस? 11 दिवस सुट्टी, मजा, ये आय एम ऑन हॉलिडे, ये. तू फक्त 5 दिवसाचा आहेस. 5. मला तर 11 डेज ट्रिप सांगितलेली. मॅनेजर या कोलीवर याची शान माझीच मूर्ती र. कोण रे यो? जाम हॅन्सम दिसतो. कोण र? काय रे तू? कुठचा कोण? कोण आहे हा? किती बडबड करतोय? व्हॉट्स हिज प्रॉब्लेम? एक्सक्यूज मी, कोणी आहे का इकडे? प्लीज. हॅलो. अरे हॅलो, मी आहे ना इथं. माझ्याशी बोल. आहे. एक्सक्यूज मी, जरा इकडे बघा, मला माझी जागा बदलायची आहे. व्हॉट्स द प्रोसिजर टू चेंज दिस प्लेस? अरे फुल झाला जागा. फुल जाम गर्दी जाम. अर्रा का आता मांडीवर बसतो का तू? सर्राक ना सर्राक. सर्राक. तुला माहित नाही मी कोण आहे? सभ्य भाषेत बोलायचं माझ्याशी. ग्रॅज्युएट आहे मी पुण्याचा. कळलं का? नाही कळला पण बस आता. सो हॉरिबल. अरे 11 दिवसासाठी येता आणि किती गोंधळ घालता. असू दे ग देवी, आमचा सण आलाय. ए मला कोणी रंगवा रे. ए माणसा, ए येलो टी शर्ट, ए सॉरी लेमन. ए गप्पसा, तू बघतोय आपल्याकडे. तुम्हाला किती वेळा सांगितलंय, माणूस असताना बोलू नका. जरा तरी देवासारखं शांत बसा. ए लंबोदर, कशाला उदास आहेस रे? मी सांगू का दगडूशेठ? सांग. कारण तो 1.5 दिवसाचा आहे. मग आपल्याकडे 11 दिवसाचं कोण आहे? तू बघ, तिकडे बसलाय. वा, काय रुबाब आहे. किती मोठा आहे. हा बोलत का नाही? हा नेहमी शांतच असतो का? तो बोलत नाही, गरजतो. आवाज कसा अरे इकडे बघ. गप्प बस, बोलायचं नाही. कोणतरी आहे आतमध्ये असं वाटतंय. अरे पोटावर नको, अरे गुदगुली होते. अरे इथून डोळ्यावर नको, अरे डोळ्यात. अजून किती दिवस इथे बसून ठेवणार आहे रे? थोडेच दिवस रे. किती दिवस? 11 दिवस सुट्टी, मजा, ये आय एम ऑन हॉलिडे, ये. तू फक्त 5 दिवसाचा आहेस. 5. मला तर 11 डेज ट्रिप सांगितलेली. मॅनेजर या कोलीवर याची शान माझीच मूर्ती र. कोण रे यो? जाम हॅन्सम दिसतो. कोण र? काय रे तू? कुठचा कोण? कोण आहे हा? किती बडबड करतोय? व्हॉट्स हिज प्रॉब्लेम? एक्सक्यूज मी, कोणी आहे का इकडे? प्लीज. हॅलो. अरे हॅलो, मी आहे ना इथं. माझ्याशी बोल. आहे. एक्सक्यूज मी, जरा इकडे बघा, मला माझी जागा बदलायची आहे. व्हॉट्स द प्रोसिजर टू चेंज दिस प्लेस? अरे फुल झाला जागा. फुल जाम गर्दी जाम. अर्रा का आता मांडीवर बसतो का तू? सर्राक ना सर्राक. सर्राक. तुला माहित नाही मी कोण आहे? सभ्य भाषेत बोलायचं माझ्याशी. ग्रॅज्युएट आहे मी पुण्याचा. कळलं का? नाही कळला पण बस आता. सो हॉरिबल. अरे 11 दिवसासाठी येता आणि किती गोंधळ घालता. असू दे ग देवी, आमचा सण आलाय. ए मला कोणी रंगवा रे. ए माणसा, ए येलो टी शर्ट, ए सॉरी लेमन. ए गप्पसा, तू बघतोय आपल्याकडे. तुम्हाला किती वेळा सांगितलंय, माणूस असताना बोलू नका. जरा तरी देवासारखं शांत बसा. ए लंबोदर, कशाला उदास आहेस रे? मी सांगू का दगडूशेठ? सांग. कारण तो 1.5 दिवसाचा आहे. मग आपल्याकडे 11 दिवसाचं कोण आहे? तू बघ, तिकडे बसलाय. वा, काय रुबाब आहे. किती मोठा आहे. हा बोलत का नाही? हा नेहमी शांतच असतो का? तो बोलत नाही, गरजतो. आवाज कसा अरे इकडे बघ. गप्प बस, बोलायचं नाही. कोणतरी आहे आतमध्ये असं वाटतंय.
अरे अरे पोटावर नको, अरे गुदगुली होते. अरे इथे, अरे इथून डोळ्यावर नको, अरे डोळ्यात